नमस्कार. आज मी बनवणार आहे काळा वाटाणा उसळ. त्यासाठी मी काळे वाटाणे कुकरमध्ये शिजवून घेतले आहे. आता एका पातेल्यामध्ये फोडणी घातलेली आहे, मोहरी टाकलेली आहे, त्यावर टाकलेलं आहे हिंग आणि आता कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा शिजू द्यायचा, मग कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. हे परतून झाल्यानंतर थोडासा बारीक चिरलेला टोमॅटोही वरून टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यावर हे सगळं मिश्रण वाफेवर शिजू द्यायचं. आता हे चांगलं शिजलेलं आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती टाकायचं आहे लाल तिखट आणि गरम मसाला. हे सगळं घातल्यावर थोडं मालवणी पद्धतीचं वाटप टाकायचं आहे. या वाटपाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर घातलेलं आहे मीठ आणि त्यावर शिजवून घेतलेले वाटाणे टाकलेले आहेत. तरी बनलेली आपली काळा वाटाण्याची झणझणीत अशी उसळ ही आंबोळी, चपाती, भाकरी कशाबरोबरही खूपच छान लागते. तर तुम्हाला कशी वाटली आमची काळा वाटाणा उसळ रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.